श्रीराम समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. आपण मागील भागात सदाचाराद्वारे कर्मयोग यावरील वर्णन मनाच्या श्लोकात बघितले. आज आपण नाम महात्म्याद्वारे भक्तियोग कसा साधावा यावरील श्लोक ऐकणार आहोत. या श्लोकातून स्वामींनी रामाविषयी, भगवंताविषयी पवित्र भावना कशी जपता येईल यावर भर दिला आहे. त्यासाठी रामावर, रामनामावर विश्वास ठेवण्यास स्वामींनी आग्रहपूर्वक सांगितले आहे. राम हा कैवल्यदाता, मोक्ष प्राप्त करून देणारा आहे. भगवंताविषयी अत्यंत आदराची भावना, प्रेमनिष्ठा ठेवल्यास आपला अहंकार, गर्व, ताठा व तज्जन्य विकार मावळून चित्त शुद्धी होते आणि माणसाला समाधानी जीवन जगता येते. जनी जाणता भक्त होऊन अंतर्यामी भगवंताचे निर्गुण रूप पाहावे व जगात वावरताना सगुण रूप पाहावे. ध्यानधारणा करून स्वरूप व सत्संगाची माहिती जाणावी. आयुष्यात प्रत्येकाने बालवयापासूनच श्रीरामचिंतनाचा अभ्यास करावा. ज्याच्या मुखातून सदैव रामनाम घेतले जाते, तसेच जो आपले कर्म, भक्ती, उपासना नेमाने करतो, निष्काम भावनेने भगवंताला आवडेल असं वागतो, त्याला कामवासना बाधू शकत नाही. ज्याच्या मनात चांगल्या किंवा वाईट अशा कोणत्याच अपेक्षा नाहीत, अंतरात साक्षात परमेश्वराच्या प्रेमाची तळमळ आहे, त्याचा भक्तिभाव पाहून देव सुद्धा त्याचा ऋणी होतो, तो सर्वोत्तम भक्त. नामस्मरण म्हणजे नारायणाचे आत्मसंकीर्तन असे श्रीमद दासबोध ग्रंथराजाच्या आधारतीर्थावर नवविधा भक्तीत वर्णन केले आहे. जय जय रघुवीर समर्थ. मदे मत्सरे सांडिला स्वार्थ बुद्धी, प्रपंचीक नाही जयाते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. क्रमी वेळ जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभवादे विवादे. करी सुख संवाद जो गमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदार्जवी प्रिय जो सर्व लोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी. न बोले कदा मिथ्यवाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा सेवियारण्य तारुण्य काळी, मिळेना कदा कल्पनेचे न मिळे. चळेना मनी
निश्चयो दृढ ज्याचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, श्रेहाळू कृपाळू जनी दास पाळू, तयांतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा, जगी होईजे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे, नको वासना विषयी वृत्ती रूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा, मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी, मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला, मना राम कल्पतरु कामधेनु, निधी सार चिंतामणी कायवानु, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता, उभा कल्प वृक्षातळी दुःख वाहे, तयांतरी सर्वदा तेची आहे, जनी सज्जनी वाद हा वाढवावा, पुढे मागुता शोक जीवी धरावा, निज ध्यास तो सर्व तुटोनी गेला, बळे अंतरी शोक संताप ठेला, सुखानंद आनंद भेदे बुडाला, मनी निश्चयो सर्व खेदे उडाला, घरी कामधेनु पुढे ताक मागे, हरिबोध सांडूनि बेवाद लागे, करी सार चिंतामणी काच खंडे,
तया मागता देत आहे उदंडे. अतिमूढत्या दृढ बुद्धी असेना. अतिकामत्या रामचित्ती असेना. अतिलोभत्या क्षोभ होईल जाणा. अतिविषयी सर्वदा दैन्यवाणा. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे. अतिमूर्खत्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी. नको वासना हेमधामी विरामी. नव्हे सार संसार हा घोर आहे. मना सज्जना सत्य शोधून पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैचे. करी रे मना ध्यान या राघवाचे. घनश्याम हा राम लावण्य रूपी. महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. करी संकटे सेवकांचा कुढावा. प्रभाते मनी रामचिंतित जावा. बळे आगळा राम कोदंडधारी. महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा. प्रभाते मनी रामचिंतित जावा. सुखानंदकारी निवारी भयाते. जनी भक्ती भावे भजावे तयाते. विवेके तजावा अनाचार हेवा. प्रभाते मनी रामचिंतित जावा. सदा राम नामे मदा पूर्ण कामे. कदा बाधिजेना पदा नित्य नेमे. मदालस्य हा सर्व सोडोनी द्यावा. प्रभाते मनी रामचिंतित जावा. जयाचे निनामे महादोष जाती. जयाचे निनामे गती पाविजेती. जयाचे निनामे घडे पुण्य ठेवा. प्रभाते मनी रामचिंतित जावा. नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही. मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार शत्रु जिणावा. प्रभाते मनी रामचिंतित जावा.
देहे दंडणेचे महादुःख आहे. महादुःख ते नाम घेता न राहे. सदाशिव चिंतितसे देव देवा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. बहुता परी संकटे साधनाची. व्रते दान उद्यापने ते धनाची. दिनाचा दयाळू मनी आठवावा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. समस्तामध्ये सारसाचार आहे. कळेना तरी सर्व शोधून पाहे. जीवी संशयो वाउगा तोत जावा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. नभे कर्मना धर्मना योग काही. नभे भोगना त्यागना सांग पाही. म्हणे दास विश्वास नामी धरावा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. करी काम निकाम या राघवाचे. करी रूप स्वरूप सर्वा जीवाचे. करी छेद निर्द्वंद्व हे गुण गाता. हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. आहुजानरा राम विश्वास नाही. तया पामरा बोधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्य दाता. वृथा वाहणे देह संसार चिंता. मना पावना भावना राघवाची. धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली. नसे वस्तुची धारणा व्यर्थ गेली. धरा श्रीवरा त्या हरांतराते. तरा दुस्तरा त्या परासागराते. सरा विसरा त्या भरा दुर्भराते. करा करा त्या खरा मत्सराते. मना मत्सरे नाम सांडू नको हो. अति आदरे हा निज ध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे. दुजी तुळणा तुळिताही नसाही. बहु नाम या
राम नामी तुळेना. अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषाौषध घेतले पार्वतीशे. जीवा मानवा किंकरा कोण पुसे. जेणे जाळीला काम तो राम ध्यातो. उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे. परियंतरी नाम विश्वास तेथे. विठोने सिरी वाहिला देवराणा. तयांतरी ध्यास रे त्यासी नेणा. निवाला स्वये तापसी चंद्रमोळी. जीवा सोडवी राम हांत काळी. भजा राम विश्राम योगेश्वराचा. जपूने मिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमोळी. तुम्हा सोडवी राम हांत काळी. मुखी राम विश्राम तेथेची आहे. सदानंद आनंद सेवोनी राहे. तया वीण तो सीण संदेहकारी. निज धाम हे नाम शोकापहारी. मुखी राम त्या काम बाधू शकेना. गुणिष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरी भक्त तो शक्त कामास मारी. जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. बहु चोले नाम या राघवाचे. अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे. जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जनी भोजनी नाम वाचे वदावे. अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न जेवीत जावे. तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. नये राम वाणी तया थोर हाणी. जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी. हरी नाम हे वेदशास्त्री पुराणी. बहु आगळे बोलली व्यासवाणी. नको वेट मानू रघुनायकाचा.
अति आदरे बोली जे राम वाचा, नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा, अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरे जाई जे दूरी दोषे, हरी तिष्ठतु तोषला नाम तोषे, विशेषे हरा मानसी राम पिसे, जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे, तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता, जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नाम आता, आजामेळ पापी वदे पुत्र कामी, तया मुक्ती नारायणाचे निनामे, शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी, महाभक्त प्रल्हाद हा दैत्य पुरी, जपे राम नामावळी नित्य काळी, पिता पाप रूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना, मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची, पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणूनी म्हणारे म्हणा देवराणा, हरी नाम नेमस्त पाषाण तारी, बहुतारिले मानव देहधारी, तया राम नामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीव तो पाप रूपी, जगी धन्य वाराणसी पुण्य रासी, तये माझी जाता गती पूर्वजासी, मुखे राम नामावळी नित्य काळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमोळी, यथा सांग रे कर्म तेही घडेना, घडे धर्म तो पुण्य गाठी पडेना,
पाहता पाहता सर्वभूती असेना. फुकाचे मुखी नाम तेही वसेना. जय जय रघुवीर समर्थ.